आजच्या व्हिडिओमध्ये जी भाषा आहे ती थोडीशी मालवणी, थोडीशी मराठी आहे, तर तुम्हीही थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. काही कळालं नाही तर कमेंटमध्ये नक्की विचारा. नमस्कार. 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 तिचा नमस्कार ऐका. कळालं तुम्हाला? व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे कळेल, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मी आज खापरवड्या बनवत आहे. त्याचे साहित्य दाखवते. हे 2 वाटी तांदूळ, जाडे तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी मूग डाळ, पाव वाटी मेथी, असे सगळं सामान एकत्र करून भिजत ठेवायचं. एकत्र मी करते आणि सगळे एकत्र धुवून घेते. आता आई जे एकत्र सर्व जिन्नस आपण केलेले आहे ते स्वच्छ धुवून घेत आहे पाण्यामध्ये. स्वच्छ 2-3 पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आपल्याला. हे मी धुवून ठेवते आणि संध्याकाळी 6-7 वाजता मिक्सरला लावून पीठ तयार करणार आणि टोपात ते तसंच ठेवणार आणि सकाळी उठले 8 तासासाठी ठेवायचं. हे असेच भिजत ठेवायचे 8 तास. ठीक आहे, भिजत ठेवायचे. 8 तासानंतर हे वाटायला घेतलं आहे. हे मिक्सरमध्ये डाळ टाकली आहे, तांदूळ. आता थोडंसं पाणी टाकलं त्याच्यात आणि आता तो मिक्सर लावायचा, मिक्सरला वाटायचं. एवढं बारीक वाटायचं आणि असंच ठेवायचं मिश्रण एवढा जाड. ठीक आहे, तर आपण सगळ्या वाटून घेऊया आता. हे पीठ जरा जाड झालं आहे. ह्या पिठात आता चवीनुसार मीठ घालणार. नुसार मीठ टाकलं. आता त्याच्यात हळद टाकायची. हळद आत्ताच टाकायची? आत्ता टाकायची हळद. मग ते मिक्स होतं बरोबर. हळद लागते पिठाला. आणि हे छोटे 1.5 चमचा हळद. हे मिश्रण सगळं मिक्स करायचं. हळद लावायचं, मीठ लावायचं आणि ते जरा जाड झालं आहे हे पीठ असं जरा, म्हणून त्याच्यात थोडं पाणी टाकायचं या मिश्रणात आणि चांगलं असं ढवळायचं. अजून घालतं थोडी हळद. कलर नाही आलाय म्हणून हळद अजून घातली आहे. सगळं मिश्रण पूर्ण एकजीव झालं आहे. पीठ कसं पिवळं झालं आहे. ते आता असं व्यवस्थित हे करून झाकून ठेवायचं आणि त्याच्यात आपल्या मालवणी पद्धतीप्रमाणे त्याच्यात कांदा ठेवायचा. कांदा ठेवायचा असा. कांदो किती ठेवतात? कांदा कशाला टाकायचा? पूर्वी लोक म्हणायचे आपण पीठ ठेवलं की दुसऱ्याच्या घरी जातं ते पीठ. म्हणून ते त्याच्यात कांदा ठेवायचा. हे 3 चमचे जिरं घेतलं आहे. वेलचीची बोंड 8 बोंड घेतली आहे, सोललेली आहे. आणि अर्धं जायफळ. हे आता जरा तव्यावर थोडंसं जरा गरम करायचं, कारण बारीक व्हायला पाहिजे म्हणून. आणि मग ते मिक्सरला लावायचं आणि पावडर बनवायची. गरम करायचं आणि मिक्सरला लावायचं आणि बारीक पावडर करून ठेवायची नारळाच्या रसासाठी. कारण आदल्या दिवशी तयारी करून ठेवली तर सकाळी घाई होत नाही.
आणि इथे आमची युक्ताची पण रेसिपी चालू आहे. काय युक्ता बनवते तू? चिकन भात. हिला चिकन शिवाय काय दिसत नाही. होय ना? मालवणी माणूस आहे ते. तर इथे आईने आता पावडर पण तयार केली आहे. ही उद्या आपल्याला रस बनवताना लागणार आहे. एक नारळ किसून घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यात खोबरं घेतलंय. खोबरं टाकलं आहे आणि आता ते मिक्सरमधून पाटून घ्यायचं. पाणी घालायचं ना जरा. त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, बारीक वाटायचं. ते हे चाळणीत टाकून घ्यायचं खोबरं. गुळ साखर विरघळेपर्यंत ढवळत राहायचं. ते विरघळलं. मस्त वास येते रे, सुगंध येते रे. आता हे पीठ वा, काय मस्तपैकी पीठ आलेलं आहे. त्याचा कांदा असा काढून टाकायचा. कांद्यामुळे पण पीठ येतं काय लोक चांगला. एकदम गरगरीत पीठ आंबलेलं आहे बघा. असं पीठ असं ढवळायचं. आता जो अर्धा कांदा आपण टाकलेला, तो अर्धा कांद्यानेच आईने वरती काय लावलं गे वर? काटा लावलाय. गावामध्ये असंच करतात, नाही तर केळ्याच्या ह्याने पण करतात.
वेट हां स्लो करायचं. मस्त बघा कलर आलेला आहे, मस्त जाळी पण आलेली आहे, सुगंध पण खूप छान येतो आहे. तर व्हिडिओला लाईक करायचं आहे तुम्हाला. हां 1-2 मिनटातच एक आपली जी पोळी आहे ती तयार होते. याला आपल्या पारंपरिक भाषेत खापरोळ्यासुद्धा म्हणतात किंवा रसाच्या पोळ्या म्हणतात. प्रत्येक वेळी खाली आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे भिड्याला. ते निर्लपच्या तव्यावर पण करता येतील. आमच्याकडे भिडे आहे आईकडे, ताई हे भिड्यावर करते आहे. असं नाही की भिडच पाहिजे, निर्लपच्या तव्यावर पण तुम्हाला हे करता येईल. आणि जसे आपण आंबोळ्या पातळ असतात पण खापरोळ्या ह्या थोड्या जाड असतात, कारण त्याच्यामध्ये आपण रस घालतो, मग त्या अजून नरम होतात. त्याच्यासाठी ह्या खापरोळ्या थोड्या जाड काढायच्या असतात, आहे ना आहे. झाकून ठेवायचं आहे. गॅस झाकून ठेवल्यानंतर स्लो करायचा आहे. घालतो आपण जेव्हा बॅटर तेव्हा जो गॅस असतो थोडासा मीडियम करायचा. आपण पोळी घातली की गॅस स्लो करायचा प्रत्येक वेळी आणि झाकण लावून चांगलं वाफेवर त्याला शिजू द्यायचं आहे. पीठ चांगलं आंबला ना की म्हणजे जाळी मस्त येते ना. आणि अशा सर्व बाकीच्या पोळ्यासुद्धा आपल्याला आता करून घ्यायच्या आहेत. तर बाकीच्या एवढ्या सर्व पिठाच्या आम्ही नाही बनवणार आहोत. तर हे जे पीठ आहे बाकीचं उरलेलं जे आई काढून ठेवते ते फ्रीजमध्ये ठेवायचं. किती दिवस ठेवू शकतो आई फ्रीजमध्ये? 2 दिवस ठेवतो. 2 दिवस आपण हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो. ठीक आहे, म्हणजे 2 दिवसानंतर 2 दिवसामध्ये आपल्याला याचा वापर करायचा आहे. कारण फ्रीजमध्ये काय ठेवायचं, कारण बाहेर आलं तर ते जास्त आंबट होईल. त्याच्यामुळे आपल्याला हे नंतर जे बनवायचे ते बाजूला काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला.